परभणी जिल्ह्यातील मानवतजवळील यशवाडी येथील प्रसिद्ध त्रिमूर्ती हनुमान मंदिरात आज शनिवार 20 जून 2026 दुपारी एक अत्यंत भीषण दुर्घटना घडली आहे। मंदिरात सध्या नवीन सभामंडप आणि घुमटाच्या विस्तारीकरणाचे काम सुरू होते। आज शनिवार असल्याने मंदिरात दर्शनासाठी, कीर्तनासाठी आणि महाप्रसादासाठी भाविकांची मोठी गर्दी होती। दुपारी 3 वाजेच्या सुमारास या नवीन बांधकामाचा मुख्य स्लॅब आणि छताचा मोठा भाग अचानक कोसळला। या दुर्घटनेशी संबंधित महत्त्वाचे तपशील खालीलप्रमाणे आहेत। जीवितहानी व जखमी। या दुर्घटनेत आतापर्यंत 7 भाविकांचा मृत्यू झाला असून 32 पेक्षा जास्त भाविक गंभीर जखमी झाले आहेत। छताच्या मलब्याखाली अंदाजे 30 ते 40 जण दबले गेले होते। बचाव कार्य। घटनेची माहिती मिळताच स्थानिक नागरिक, जिल्हा प्रशासन, पोलीस, आरोग्य विभाग आणि आपत्कालीन पथके तात्काळ घटनास्थळी दाखल झाली। ढिगारा उपसून अडकलेल्या लोकांना बाहेर काढण्याचे काम युद्धपातळीवर सुरू आहे। उपचार। जखमींना तातडीने रुग्णवाहिकेद्वारे परभणी आणि जवळच्या रुग्णालयांमध्ये उपचारासाठी हलवण्यात आले आहे।